आणि स्वतःच कर्तव्य उज्ज्वल करून ठेवावं. पण हा काय प्रकार? नारायण नामाची ललकारी. शाबास नारायण ब्रह्मपुत्र मी नारद कलिता ब्रह्मपुत्र मी नारद कलिता त्रिकाला नारायण भजनात रंगल नारायण भजनात रंगल रमल हरी भजन रंगल रमल हरी भजन रंगल रमल हरी भजन ब्रह्मपुत्र मी नारद कलिता ब्रह्मपुत्र मी नारद कलिता त्रिकाला ज्ञानी त्रैलोक्याचा त्रिकाला ज्ञानी त्रैलोक्याचा त्रिकाला ज्ञानी त्रैलोक्याचा नारायण भजनात रंगल नारायण भजनात रंगल रमल हरी भजन रंगल